Hello friends, today we have to start here the new part from the first chapter, reproduction in lower plants and animals, and that new one topic is nothing but the sexual reproduction. Okay, the first point is nothing but it involves two parents. In case of the sexual reproduction, there is the involvement of the two parents, that is the male and the female one. Second point is it involves the fusion of two gametes. That means there is the involvement of two gametes. Two gametes are nothing but the male gametes and the female gamete. Male gamete provide from the male parent while the female gamete provide from the female gamete, female parent. Next point is the production of genetically dissimilar offsprings. We know that there is the mixing of two gametes in the sexual reproduction, and therefore the new one is to be formed. We call it as an offspring. It is genetically different from that of the parent one. Next point is the variations are useful for the survival and for the evolution of the species. As the sexual reproduction shows the variation, that means the dissimilarities, this one is, that means the variation is very much important for the survival of that species as well as it is essential for the evolution of that species. Friends, आपण याआधीचा पॉइंट जो पाहिलाय तो असेक्शुअल रिप्रोडक्शन की ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त एकच पॅरेंट इन्व्हॉल्व होतो, आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन यामध्ये दोन पॅरेंट्स इन्व्हॉल्व होतात, एक जो की मेल आहे आणि दुसरा फिमेल असतो. मेल पॅरेंट हा मेल गॅमेट प्रोव्हाइड करतो आणि फिमेल पॅरेंट हा फिमेल गॅमेट प्रोव्हाइड करतो. सो देर इज द इन्व्हॉल्वमेंट ऑफ द टू गॅमेट्स, मेल अँड द फिमेल वन, and these two gametes shows the fusion in case of the sexual reproduction. आणि मग हे दोन मेल गॅमेट्स ते फ्युजन दाखवतात की ज्याला आपण फर्टिलायझेशन असं म्हणतो. नेक्स्ट पॉइंट यामधला असा आहे की या रिप्रोडक्शनमुळे किंवा सेक्शुअल रिप्रोडक्शनमुळे जे न्यूवन्स तयार होतात किंवा ऑफस्प्रिंग्स तयार होतात ते जेनेटिकली डिसिमिलर असतात त्यांच्या पॅरेंट्सपेक्षा. का बरं? कारण यामध्ये दोन पॅरेंट्स जर इन्व्हॉल्व होतात तर दोन गॅमेट्स आहेत, आणि ह्या दोन गॅमेट्स जे की दोन वेगवेगळ्या पॅरेंटकडून आलेले आहेत तर त्यांचं मिक्सिंग होतं. सो देर इज द कॉम्बिनेशन ऑफ द कॅरेक्टर्स. त्या मेलकडून आलेल्या आणि फिमेलकडून आलेल्या कॅरेक्टर्सचं कॉम्बिनेशन होतं, आणि त्यामुळे नवीन ऑफस्प्रिंग जो तयार होतो तो त्यांच्या पॅरेंट्स सारखा एक्झॅक्ट नसतो. काही कॅरेक्टर्स पॅरेंटकडून त्याच्याकडे ट्रान्सफर होतात तर काही अगदी न्यूली फॉर्म असतात. या रिप्रोडक्शनमुळे व्हॅरिएशन किंवा डिसिमिलॅरिटी फॉर्म होते जी की त्या स्पेसिसच्या किंवा त्या ऑर्गॅनिझमच्या सर्व्हायव्हलसाठी इम्पॉर्टंट असते. त्याचबरोबर इव्होल्युशन, जे की अतिशय महत्वाचा असा इव्हेंट जो आपण म्हणतो इव्होल्युशन, याला आपण मराठीमध्ये उत्क्रांती असं म्हणतो, की ज्याच्यासाठी त्या स्पेसिसची जर उत्क्रांती व्हायची किंवा त्याच्यामध्ये चेंज व्हायचे आहेत अकॉर्डिंग टू द चेंजिंग इन एन्व्हायरमेंट, एन्व्हायरमेंटमध्ये होणाऱ्या बदलानुसार जर त्याच्यामध्ये बदल घडवून आणायचा आहे तर त्यासाठी सेक्शुअल रिप्रोडक्शन हे अतिशय महत्वाचं असतं. नेक्स्ट, जर आपण सेक्शुअल रिप्रोडक्शन पाहतोय तर त्यात इन्व्हॉल्व होणारा प्लांटवरचा सगळ्यात महत्वाचा जो पार्ट आहे तो फ्लावर आहे. ज्या वेळेला प्लांटची व्हेजिटेटिव्ह फेज कंप्लीट होते त्यानंतर रिप्रोडक्टिव्ह फेज चालू राहते, आणि त्यावेळेला त्या प्लांटला फ्लावरिंग येतं. व्हेजिटेटिव्ह फेज म्हणजे काय? तर व्हेजिटेटिव्ह फेजमध्ये त्या प्लांटला लिव्ज, स्टेम आणि रूट्स हे पार्ट त्यामध्ये डेव्हलप होतात किंवा याची ग्रोथ होते. पण ज्या वेळेला ही फेज स्टॉप होते त्यानंतर सेकंड फेज जी त्यांची सुरू होते प्लांटमध्ये त्याला आपण फ्लावरिंग स्टेज असं म्हणतो, की फ्लावर बिअर्स व्हायला लागतात प्लांटला. आणि हे जे फ्लावर्स आहेत जे की सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये वापरले जातात. याआधी जे आपण पाहिलं की असेक्शुअल प्लांटमध्ये होणारं रिप्रोडक्शन की ज्यामध्ये व्हेजिटेटिव्ह असंही आपण त्याला म्हणतो, ज्यात रूट, स्टेम आणि लीव्ज वापरलाय, तिथे फ्लावर हा कुठेही आपण उल्लेख केलेला नाही. सो सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये आता आपण पाहणार आहोत फ्लावर. In your syllabus, the definition is in this way. It is a specialized reproductive structure of a plant in which sexual reproduction takes place. हा स्पेशल असा ऑर्गन आहे प्लांटवरती तयार होणारा. इट इज अ स्पेशलाइज्ड स्ट्रक्चर किंवा स्पेशलाइज्ड ऑर्गन. कुणामध्ये कशासाठी वापरला जातो तर रिप्रोडक्शनसाठी. सो इट इज द रिप्रोडक्टिव्ह वन. इट इज स्पेशलाइज्ड रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर ऑफ प्लांट इन विच सेक्शुअल रिप्रोडक्शन टेक प्लेस, की ज्याच्यामध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन होणार आहे. हा प्लांटवरती तयार होतो किंवा फ्लावर हे प्लांटवरती तयार होतं. त्यामागचा पर्पजच हा आहे की जेणेकरून त्या प्लांटमध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन व्हावं. सो हा स्पेशली तयार केला जातो प्लांटवरती. सो इट इज स्पेशलाइज्ड रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर.
फॉर व्हॉट पर्पज? फॉर द सेक्शुअल रिप्रोडक्शन. इट इज नोन ॲज द फ्लावर. डेफिनेशन खूप सिंपल आहे, मी पुन्हा एकदा रीड करते. इट इज स्पेशलाइज्ड रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर ऑफ प्लांट इन विच सेक्शुअल रिप्रोडक्शन टेक प्लेस. स्पेशल असं रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर आहे की ज्याच्यामध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन होतं. नाव सी द स्ट्रक्चर ऑफ द फ्लावर. As this flower consists of mainly two parts or the two types of the parts, non-essential floral whorls while the essential floral whorls. Out of them, the calyx and corolla. These two whorls or these two parts, these are non-essential or the accessory one. Why? Because these are not directly take part in the sexual reproduction. But the gynoecium and the androecium, this one is the gynoecium while this one is the androecium. These two parts, these are essential one. Why? Because they directly involve or directly take part in the sexual reproduction. So these are known as the very much essential floral whorls. Now जे की आपण हे फ्लावरचं स्ट्रक्चर पाहतो ज्यामध्ये कॅलेक्स, जो की आपल्याला सगळ्यांनी फ्लावर आतापर्यंत बऱ्याचदा पाहिलं असेल की ज्यामध्ये ग्रीन कलरचं, जेव्हा हे फ्लावर बर्ड कंडिशन मध्ये असतं तेव्हा जे की कव्हरिंग दिसतं आपल्याला त्या बर्डला ग्रीन कलरचं, तेच जे की जे कॅलेक्स आहे. आणि करोला म्हणजे जे की कलरफुल किंवा कलर्ड असे पेटल्स असतात की ज्याला आपण करोला असं म्हणतो. हे दोनही ऑर्गन सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये डायरेक्ट इन्व्हॉल्व्ह होत नाहीत. ओके, इन्सेक्टला अट्रॅक्ट करणं किंवा फ्लावरला प्रोटेक्शन देणं हे यांचं काम आहे, बट नॉट डायरेक्टली इन्व्हॉल्व्ह इन अ सेक्शुअल रिप्रोडक्शन. मग इन्व्हॉल्व्ह कोण होतात? तर अँड्रोशियम आणि गायनोशियम हे दोन पार्ट मी इकडे सेपरेट घेतलेले आहेत. आता आपण आधीच डेफिनेशन मध्ये किंवा आधी जे पॉइंट्स वरती घेतले त्यामध्ये पाहिलं की सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये दोन पॅरेंट्स इन्व्हॉल्व्ह असतात. सो आता ह्या फ्लावर मध्ये असणारे दोन पॅरेंट कोण आहेत? आउट ऑफ देम द मेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट इज कॉल्ड ॲज द स्टॅम, की ज्याच्यामध्ये एक मेल आहे आणि एक फिमेल आहे. सो दिस वन इज द मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन, ओके, ऑफ फ्लावर, while this one is the female reproductive organ. Male reproductive organ is called as the androecium. Yes, what is it? It is the androecium. हे जे इथे दाखवलेले दिसतात, these are the androecium. If the number of the stamens these are comes together, then that whorl is to be called as the androecium. ज्या वेळेला याचे अनेक मेंबर्स एकत्र येतात तेव्हा आपण त्याला टुगेदरली वी कॉल्ड इट ॲज अ अँड्रोशियम, तेव्हा त्याला आपण अँड्रोशियम म्हणणार आहे. जेव्हा आपण एक सेपरेट घेतो दॅट टाइम वी कॉल्ड इट ॲज अ स्टॅमेन. ओके, सो हा एक मी काढलेला इथं सिंगल वन, वी कॉल्ड इट ॲज अ स्टॅमेन. द नंबर ऑफ स्टॅमेन्स कम्स टुगेदर देन इट इज नोन ॲज द अँड्रोशियम. नाव द स्ट्रक्चर ऑफ द स्टॅमेन. Stamen, it consists of the filament and very much important part is called as the anther. Okay, anther it again consists of mostly the 90% anther it consists of the two lobes. Therefore, we call it as a diathecus. In this anther there is a two lobe. Therefore, it is known as diathecus. So anther and this one is the filament. Another part is nothing but the female reproductive organ. See this at the center, or it is the innermost floral part. Okay, this one is the gynoecium. One of the member is called as the carpel. Now the structure of the gynoecium or the female reproductive organ or the carpel. At the base there is the solan portion called as the ovary. Then middle part is called as the style. While the apex one or at the tip there is the presence of the stigma. Ovary it bears or it consists of the inner structure. We called it as a ovules. याच्यामध्ये जे आतमध्ये जे स्ट्रक्चर आहे की ज्याला आपण ओव्हिल्स असं म्हणतो. ओके, तर या पद्धतीने आपण रिप्रोडक्शन हा अतिशय महत्वाचा कन्सेप्ट आहे, हा कळलाच पाहिजे तुम्हाला. तर यामध्ये पुढे आपण स्टेप बाय स्टेप जाणार आहे की मग आता एकच पार्ट आपण घेणार आहे की मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन आधी, मग त्याचे स्टेप बाय स्टेप आपण अप टू द हे फायनली काय आपण म्हणतो इथे की हे दोन पॅरेंट्स आहेत आणि ते दोन गॅमेट्स तयार करतात. हा मेल गॅमेट कसा तयार करतो आणि हा ऑर्गन फिमेल गॅमेट कसा तयार करतो, फायनली आपल्याला फिमेल गॅमेट कसा मिळतो किंवा फायनली आपल्याला मेल गॅमेट कसा मिळतो आणि तो कसा दिसतो, तर हे इथपर्यंत पॉइंट आपण घेऊन जाणार आहोत नेक्स्ट लेक्चरमध्ये किंवा नेक्स्ट पार्टमध्ये. सो आपल्याला हे दोन पार्ट कळणं खूप महत्वाचं आहे, हे अगदी डोक्यात ठेवायचंच आहे. स्टॅमेन मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन आहे आणि कार्पेल हा फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन आहे. फ्रेंड्स, तुम्हाला इथे मी एक फ्लो चार्ट दिलेला आहे की ज्या चार्टमध्ये तुम्हाला इथे दिसेल की रिप्रोडक्शन सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये मेल आणि फिमेल गॅमेट्स यांचे प्लस दाखवले म्हणजे हे फ्युजन होतात. सो हा असा या पद्धतीचा फ्लो चार्ट आहे. सगळ्यात आधी मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन. येस, आपण काय पाहिलं याआधी मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन
की जो असा आहे की ज्याला आपण काय म्हणतो स्टॅमिन. सगळ्यात आधी इट इज अ मेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन. The stamens comes together to form the androecium. That means one of the member is called as the stamen. आपला सगळ्यात महत्वाचा जो पार्ट आहे तो anther. Inside the anther there is the pollen sac. In that of the pollen sac there is the presence of pollen grains. And these pollen grains, these are responsible for the formation of male gametophyte. And finally male gametophyte bears the male gametes. म्हणजे याचं फायनल प्रोडक्ट काय मिळणार आहे आपल्याला? मेल ऑर्गन जो की आपल्याला डोळ्याने दिसतो फ्लावरमध्ये, तर त्याच्यापासून की जे नेकेड आईजने दिसत नाहीत असे मेल गॅमेट्स तयार होतात. ओके, तर हा जो पाथ आहे तो आपल्याला पूर्ण स्टडी करायचा आहे. यामध्ये आपण T.S.of Anther घेणार आहे आणि मग त्या अँथरचा TS घेतल्यानंतर आतमध्ये तुम्हाला पोलन सॅक्स किंवा त्याला मायक्रोस्पोरेंजिया असं म्हणतात ते दिसतात कसे किंवा त्याचं स्ट्रक्चर काय आहे ते आपण बघणार आहे. आणि नंतर त्यामध्ये असणारे मायक्रोस्पोर, त्याचं स्ट्रक्चर, मग मेल गॅमेटोफाइटचे डेव्हलपमेंट होते कशी, दॅट मीन्स द पॉइंट इज नथिंग बट द डेव्हलपमेंट ऑफ मेल गॅमेटोफाइट अँड फायनली हाऊ द मेल गॅमेट्स आर फॉर्म. इथे येऊन आपण स्टॉप होणार आहे या पॉइंट जवळ. ओके, तेव्हा मेल पार्ट हा कम्प्लीट होणार आहे. नाउ द फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन, वन ऑफ द मेंबर और द फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन इज नोन ॲज द गायनोशियम. मी इथे स्ट्रक्चर काढते जे ऑलरेडी मी दाखवले तुम्हाला. ओके, द गायनोशियम, वन ऑफ द मेंबर इज नोन ॲज द कार्पेल. हा एक मेंबर म्हणजे कार्पेल आहे. कार्पेल कन्सिस्ट ऑफ ओव्हरी, जो की हा पार्ट, यामध्ये स्टिग्मा आणि स्टाईल आणि स्टिग्मा आहे, पण आता जो की रिप्रोडक्शनसाठी एसेन्शियल आहे तो हा पार्ट आहे. इन दॅट ऑफ द ओव्हरी देर इज द प्रेझन्स ऑफ ओव्हिल्स. देन इनसाइड द ओव्हिल्स देर इज द फॉर्मेशन ऑफ द embryo sac. It is also known as the female gametophyte. That means how the female gametophyte is to be developed. This point is also taken in your syllabus. Then in that of the embryo sac there is the presence of the egg. Egg is also known as the female gamete. In this way finally the female gamete, that means the egg is to be developed. म्हणजे याचा आपल्याला एंड प्रोडक्ट काय मिळणार आहे तर एग, जे की यालाच आपण फिमेल गॅमेट असं म्हणतो. आणि याचं एंड प्रोडक्ट काय आपल्याला मिळणार आहे तर मेल गॅमेट. ओके, म्हणजेच या रिप्रोडक्शनमध्ये जे गरजेचे आहेत ते दोन फॅक्टर कोण, मेल आणि फिमेल गॅमेट. हाऊ दिस टू फॅक्टर्स आर टू बी फॉर्म हे आपल्याला इथे पाहायचंय, जे की आपण या पाथनी जाणार आहे. याविषयी पाहताना हे स्ट्रक्चर आपण पाहिलं की त्यानंतर आपण ओव्हिल किंवा ओव्हरी आणि त्यामध्ये असणारे ओव्हिल पाहणार आहे. मग त्यामध्ये एम्ब्रियो डेव्हलपमेंट म्हणजेच फिमेल गॅमेटोफाइट कसं डेव्हलप होतं हा पॉइंट आहे की जो अतिशय महत्वाचा आहे. अॅनाट्रोपस ओव्हिलचं स्ट्रक्चर आणि एम्ब्रियो डेव्हलपमेंट पाहणार आहे आणि फायनली त्यामध्ये एग कसा तयार होतो. मग आता हे जे दोन पॉइंट्स आहेत की मेल गॅमेट आणि एग, मग हे दोन जे की फायनली आपल्याला मिळाले दोन गॅमेट्स ते फ्यूज होतात, फ्युजन होतं, जे इथं प्लस साइन दाखवलं. यांच्या फ्युजन किंवा ही जी प्रोसेस आहे त्याला फर्टिलायझेशन असं म्हणतात की ज्यामुळे झायगोट तयार होतो, जो की फर्टिलायझेशन हा पॉइंटही आपल्याला सिलेबसमध्ये आहे. मग एम्ब्रियो फॉर्म होतो जो की झायगोट नंतर तयार होणारा. हाऊ दिस एम्ब्रियो इज टू बी फॉर्म ऑल्सो. देन फायनली वी हॅव टू ऑब्टेन द सीड अँड द फ्रूट. म्हणजे जे की फ्लावर पासून आपण स्टार्ट केलं होतं ते फायनली फ्रूट पर्यंत येऊन आपण थांबणार आहे. हाऊ दिस प्रोसेस इज टू बी टेक प्लेस इज कम्प्लिटेड इन युअर सिलेबस. जे की कशी ही प्रोसेस टोटल होते, फ्लावर पासून आपल्याला फायनली फ्रूट कसं मिळतं हे या सेक्शुअल रिप्रोडक्शनमुळे पॉसिबल आहे. आणि ते कसं होतं हे आपल्याला ह्या सगळ्या पॉइंटचा विचार करून किंवा त्याचा यूज करून आपल्याला हे कव्हर करायचे. स्ट्रक्चर ऑफ अँथर. When the anther is in the immature stage, it is made by means of the parenchymatous tissues. At the maturity, the differentiation is to be arises in some cells or in some parenchymatous cells, and these parenchymatous cells get transformed into the archisporial cell. Now the archisporial cell, these are to be divided into sporogenous cells and the parietal cell. आपण याआधी स्ट्रक्चर पाहिलेलं आहे की जो आपल्याला स्टॅमिन आहे जो की असा दिसतो. हे फिलामेंट आहे, दिस वन इज द कनेक्टिव्ह अँड दिस इज द अँथर. ओके, अँथर याला हे दोन लोब आहेत आणि हे दोघांच्या मध्ये असणारी ही कनेक्टिव्ह आहे. जेव्हा हा इमॅच्युअर स्टेजला असतो अँथर त्यावेळेला हा पॅरेन्कायमॅटस टिश्यूनी तयार झालेला असतो आणि ऍट द मॅच्युरिटी द सेल डिफरन्शिएशन होत असताना काही पॅरेन्कायमॅटस टिश्यूज ह्या ट्रान्सफॉर्म होतात. कुठल्या टाईपच्या सेलमध्ये तर आर्चिस्पोरियल सेलमध्ये. नाव दिस आर्चिस्पोरियल सेल्स आहेत तर हे दोन पार्टमध्ये डिवाइड होतात, जो की काही सेल्स आर्चिस्पोरियल ह्या वॉल तयार करतात अँथरचा आणि काही आहेत त्या आतमध्ये असणाऱ्या किंवा सेंटरला असणाऱ्या स्पोरोजिनस टिश्यूज तयार करतात. ओके, तर अशा पद्धतीने आर्चिस्पोरियलचं डिफरन्शिएशन होतं. फर्स्ट ऑफ ऑल द इंट्रोडक्टरी पार्ट इज द
these anthers, these are monothecous or the dithecous. Mono means single. Okay. When there is only single lobe, then it is known as monothecous. जो की इथे तुम्हाला दोन लोब पाहायला मिळतात. हे कॉमनली प्लांट मध्ये आपल्याला डायथिकस पाहायला मिळतं. जी ही फिगर आहे ती डायथिकसची. मोनोथिकस म्हणजे या पद्धतीने की ज्याला लोबच नाहीयेत. सो दिस टोटल स्ट्रक्चर इज द सिंग्युलर वन अँड देअरफॉर इट इज नोन ॲज द मोनोथिकस. ओनली वन लोब इज टू बी प्रेझेंट. जर एकच लोब आहे तर यामध्ये आपल्याला दोनच सॅक पाहायला मिळतील. ओके. सो देर इज द प्रेझेन्स ऑफ टू पोलन सॅक. इट इज नोन ॲज द बायस्पोरेंजिएट स्टेज. And in case of the dithecous, di means two. These two compartments are to be present and connected by means of the connective ones. This middle structure is known as the connective. As there is a presence of two lobe, it is known as the dithecous. Okay. Each lobe consists of two pollen sacs. Okay. In this way, in dithecous anther, there is the presence of 4 pollen sacs. Because of this, it is known as tetrasporangiate. Okay. टेट्रास्पोरेंजिट ही टर्म लक्षात घ्यायची. ही तुम्हाला बऱ्याचदा विचारली जाते. वेन अँथर कन्सिस्ट ऑफ द 4 पोलन सॅक, इट इज नोन ॲज द टेट्रास्पोरेंजिएट. इट इज सीन इन द डायथिकस बिकॉज इट कन्सिस्ट ऑफ 2 लोब. समजते हे? यामध्ये 2 लोब आहेत आणि प्रत्येक लोबमध्ये 2 पोलन सॅक असतात. सो टोटल डायथिकस अँथरमध्ये आपल्याला 4 पोलन सॅक्स पाहायला मिळतील आणि या टर्मलाच टेट्रास्पोरेंजिएट असं म्हटलं जातं. नाव द T.S.of Anther. ओके. आर्चिस्पोरियल सेल जे की डिफरन्शिएट झाल्यात ते आपण पाहतोय आता. दिस अँथर मेनली कन्सिस्ट ऑफ 2 पार्ट. दिस स्ट्रक्चर इज नोन ॲज द अँथर वॉल वाईल द मिडल सॅक लाईक स्ट्रक्चर दीज आर नोन ॲज द पोलन सॅक्स. हे डायथिकस अँथरचा टीएस घेतलेला आहे, ट्रान्सवर्स सेक्शन घेतलेला आहे. ही कम्प्लीट फिगर करायची आपण. आता मी तुम्हाला फक्त समजण्यासाठी हे फक्त एकच पार्ट हा हायलाइट केलेला आहे. इथेच फक्त मी ड्रॉ केलेला आहे. इकडे तुम्ही एक्झाम मध्ये हे असं करून चालणार नाही. Anther wall. Okay. This structure is consist of anther wall and the sporogenous tissue. Okay. जे की आता हेच एनलार्ज केलं इथं. हे एक कंपार्टमेंट आहे असं आपण समजूया की ज्यामध्ये या 2 पोलन सॅक्स आहेत जे इथं दिसतात आणि हे एक कंपार्टमेंट आहे की याच्यामध्ये या 2 पोलन सॅक्स आहेत. ओके. ही कनेक्टिव्ह आहे जी इथे आपण दाखवलेली आहे. ओके. हा डायथिकस अँथर आहे. अँथर वॉल अँड द स्पोरोजिनस टिश्यू. अँथर वॉल कन्सिस्ट ऑफ 4 layers. Epidermis, endothecium, middle layer and tapetum. See the figure? This one is the epidermis. It is the outermost protective layer. Okay. It is outermost protective layer formed by means of the flattened cell. सगळ्यात बाहेरचा असणारा हा आणि जर तो बाहेर आहे तर तो अर्थातच प्रोटेक्शन करणार आहे आणि हे फ्लॅट सेलने तयार झालेला असतो. नेक्स्ट वन इज द एंडोथेशियम. नेक्स्ट टू द epidermis there is the inner layer is known as the endothecium. It is made by means of the elongated cell and this cell shows the fibrous thickening. Next one is the middle layer. Okay. Next to the endothecium, there is the presence of this middle layer. It is formed by means of 2 to 3 layer and these cells are very thin walled. Innermost layer, okay, very close to that of the sporogenous tissue, there is the presence of tapetum. Tapetum is the nutritive in function. It provides the nourishment or the nutrition to the growing sporogenous tissue. Okay. Then inside this, there is the presence of pollen sac. It is made by means of the sporogenous tissue. Sporogenous tissues are also known as the microspore mother cells. This microspore mother cell divides and there is the formation of 4 pollen grains or we called it as a microspores. या पोलन सॅक्स इथे आपल्याला पाहायला मिळतात की ज्या पोलन सॅक मध्ये काय आहे तर स्पोरोजिनस टिश्यू असतात की ज्यालाच मायक्रोस्पोर मदर सेल असं म्हटलं जातं, जे डिप्लॉइड आहेत. It undergoes the division and there is the formation of the haploid structure microspore. एका मायक्रोस्पोर मदर सेल पासून 4 मायक्रोस्पोर्स किंवा पोलन ग्रेन्स तयार होतात.